रिंग रोडच्या मोजणीच्या कामावरून महिलांना प्रांत अधिकारी पवन दत्ता यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय आणि संजय राऊत थोड्याच वेळात दाखल होणार। संजय राऊत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचतात। आयुष प्रसाद यांची भेट ते घेणार आहेत आणि पवन दत्ता हे सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडे आता पोहोचले असल्याचं कळतंय। तर संजय राऊत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना भेटण्यासाठी येतात। जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी आणि प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये नाहीयेत। तर मारहाण झालेल्या पीडित महिलांना घेऊन संजय राऊत जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये दाखल झालेत। मात्र राऊत येण्यापूर्वीच जिल्हाधिकारी आणि अधिकारी पवन दत्ता दालनामधून बाहेर गेल्याचं कळतंय। तर गिरीश महाजन यांनी फोन उचलला असता तर त्यांनाही मी दम दिला असता असं संजय राऊत यांनी म्हटलंय। ज्या राज्यातून आलेले आहेत त्या राज्यात चालेल का? अरे तू किती वेळ सांगितलं त्यांनी